हे हॅलो एव्हरीवन, होप यू ऑल आर डुईंग ग्रेट. सो जिथे काल व्हिडिओ संपवला होता तिथूनच आज सुरू करते आहे. आणि आता आम्ही आलो आहोत खवणे बीचच्या येथे आणि इथे आता कायाकिंग करायला जाणार आहोत. तर बघूया कसं काय एक्सपिरियन्स आहे. थोडी भीती वाटते पण लेट्स सी, कारण मॅनग्रोव्ज आणि बघायची आहे, सगळ्यांनाच बघायचे आहे, त्यामुळे जाणं भाग आहे. आलो आहे तर गेलंच पाहिजे, त्यामुळे चला. 15 मिनटं डिस्कशन केल्यानंतर, इथल्या ओनरसोबत बोलल्यानंतर, सेफ्टीच्या सगळ्या चर्चा केल्यानंतर आम्ही मिक्स फिलिंगसोबत इथे कायाकिंग करण्याचा डिसिजन घेतला. इथे पहिल्यांदा हे लाईफ जॅकेट प्रोव्हाइड केलं जातं आणि त्यानंतर फुल सेफ्टीसोबत आपल्याला इथे ते सगळं गाईड शिकवतात. तिथे एक ट्रेन करतात की कसं आपण इथे केलं पाहिजे आणि ते स्वतःसुद्धा आपल्यासोबत येतात जर आपल्याला हवं असेल तर. आम्ही ह्या सर्व बोट्स होत्या त्या एका रोपमध्ये लावून घेतल्या होत्या कारण सेफ्टीसाठी, कारण आम्हाला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता. आम्ही कोणच ह्यामध्ये शुअर नव्हतो की आम्ही नेमकं हे कसं करणार आहोत. त्यामुळे त्यांनी आम्हाला ही रोप प्रोव्हाइड केली आणि आमच्यासोबत 4 बोट्स आमच्या एकत्र रोपमध्ये बांधल्या होत्या आणि एक गाईड आमच्यासोबत होता. असे आमचे 3 ग्रुप्स झालेले. आमच्या कंप्लीट ग्रुपचे त्यांनी 3 ग्रुप्स डिवाइड केले होते आणि आमच्यासोबत 3 गाईड्स प्रोव्हाइड केले होते. खूप घाबरत घाबरत जसा हा प्रवास सुरू झाला, जसं जसं आम्ही अजून दूर दूर जात होतो तसा कॉन्फिडन्स बिल्ड होत होता. आणि नंतर आम्हाला समजलं की हे खूप जेवढं वाटतं तेवढं ही कठीण नाही आहे. इथे गेल्यानंतर खूप मॅनग्रोव्ज, न्यूमॅटोफोर्स आणि खूप गोष्टी ज्या आपण 6वी-7वीमध्ये शाळेमध्ये शिकतो त्या इथे बघायला मिळाल्या. की जसे अंदमानला आणि मॅनग्रोव्ज आहेत, त्यासाठी खूप टुरिस्ट जातात. तसं आपल्या सिंधुदुर्गात कुडाळच्या इथे सुद्धा आहेत. आणि माझं हेच सगळ्यांना सांगणं असेल की आपण जसे लांब जातो बघण्यासाठी ह्या गोष्टी, तर आपल्या सिंधुदुर्गात ह्या लोकली अवेलेबल आहेत. तर आपण इथे ह्या इकॉनॉमीला सपोर्टही केला पाहिजे आणि इथला एक्सपिरियन्स घेतला पाहिजे, कारण हे इथे जेवढी कॉस्ट आहे त्याच्या खूप वर्थ आहे. आतमध्ये गेल्यानंतर मला समजलं की हे कठीण नाही आहे आणि मी हे करू शकते. त्यामुळे मी हळूहळू व्हिडिओज वगैरे शूट करायला सुरुवात केलं विथ पेडलिंग. आणि जसे ते गाईड आम्हाला गाईड करत होते तसं आम्ही मध्ये स्लोली, त्याच्यानंतर फास्ट, त्यांना आम्ही कोऑर्डिनेट करत हे सगळं करत होतो. आणि इथे खरंच हे मॅनग्रोव्ह फॉरेस्ट आहे, त्याच्यानंतर ही एरियल रूट्स, हे सगळं वर्थ आहे बघायला. आणि जर तुम्ही इथले नाही आहात तर नक्की ते एक्सपिरियन्स करायला या. त्यानंतर आम्ही यू-टर्न घेतला आणि आम्ही चाललो होतो केव्सच्या तिथे. इथे केव्स आहेत जिथे एरियल रूट्स खूप जास्त दाट आहेत. हे म्हणाले की आपण तिथे जाऊया, तिथे खूप एक्सपिरियन्स चांगला आहे. बाय द वे, जर तुम्हाला कायाकिंग करायचं नसेल तर तिथे बोट्स वगैरे अवेलेबल आहेत, पण त्या आपल्याला अजून लांब वगैरे नेऊ शकत नाहीत आणि त्या केव्समध्ये वगैरे जाऊ शकत नाहीत. त्यामुळे आम्ही हे प्रेफर केलं की आम्ही कायाकिंगच्या बोट घेऊ आणि हा एक एक्सपिरियन्स, लाईक एक ॲडव्हेंचर आम्ही करू शकतो. त्यामुळे आम्ही हे केलं. आणि बोटमध्ये तुम्हाला केव्समध्ये जाता येत नाही कारण खूप नॅरो एंट्रन्स आहे तिथे.
आणि आमची सफर संपता संपता सनसेट होत आला होता. आम्ही एक राऊंड पुढे घेतला आणि सनसेट व्ह्यूसुद्धा केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे ब्लॉगिंग स्किल्स जसे जसे भीतीसोबत इम्प्रूव्ह होत गेले या मॅनग्रोव्हजमध्ये, तसं तुम्ही मला सांगा की तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट करून. आणि हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, इथे नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.